Hi students, in last lecture we have studied what is mean by fluids and properties of fluids. Also we have studied pressure, what is the definition of pressure, SI unit of pressure, dimensions of pressure, etc. we have studied in last lecture. Okay, in today's lecture we are going to discuss some types of pressure, okay, for fluid at rest. First, the pressure is pressure due to liquid column. Pressure due to liquid column. That is, suppose there is a container like this and we have taken fluid in this container. There is a container. We have taken fluid in this container. This fluid is, suppose the fluid is water. इथे fluid कोणतं घेतलं आपण? Water हे fluid घेतलं. And we have to find out the pressure at depth h below the free surface of the fluid. आता इथे free surface म्हणजे काय हे तुम्हाला सांगितलंय. तर लिक्विडचा जो कॉन्टॅक्ट हा ॲटमॉस्फिअरच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो. लिक्विडचा जो सरफेस ॲटमॉस्फिअरच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो त्याला काय म्हटलं जाईल तर फ्री सरफेस. ओके, तर इथं फ्री सरफेस पासून h या डेप्थवर हाईट किती आहे हे तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. ओके, हा सिलेंडर इथे ॲक्च्युअली प्रेझेंट नाही. काय केलंय, एका कंटेनरमध्ये फ्लुइड घेतलेलं आहे आणि फक्त तुम्हाला काय सांगितलंय की या सरफेस पासून इथे एखादा पॉइंट आहे, तर त्या पॉइंटला प्रेशर किती आहे फाइंड आउट करा. तर ते प्रेशर फाइंड आउट करण्यासाठी काय केलं पाहिजे आपल्याला, तर त्या हाईटचा एक इथे सिलेंडर आहे असं इमॅजिन करायचं. देअर इज ॲन इमॅजिनरी सिलेंडर इन द लिक्विड बिलो द फ्री सरफेस ऑफ लिक्विड ॲट डेप्थ एच. एच या डेप्थला फ्री सरफेस पासून एक इमॅजिनरी सिलेंडर आहे असं इमॅजिन केलं आणि तो जो सिलेंडर आहे त्याच्यामध्ये काय आहे तर लिक्विड आहे. बरोबर, हा सिलेंडर कसा आहे इमॅजिनरी. कुठं आहे तो लिक्विडमध्ये आहे. म्हणजे त्या सिलेंडरमध्ये काय आहे तर लिक्विड आहे असं कन्सिडर केलं जाईल. मग सपोज या सिलेंडरमध्ये लिक्विड आहे, इथं या डेप्थला तुम्हाला प्रेशर फाइंड आउट करायचं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला बघितलं पाहिजे की इथं फोर्स किती अप्लाय केलं जात आहे. सपोज आपण इथे एक सिलेंडर इमॅजिन केला, त्या सिलेंडरचा हा जो टॉप सरफेस आहे तो कुठे आहे फ्री सरफेसवर आहे आणि एच या डेप्थला काय आहे तर त्याचा बॉटम सरफेस आहे. आपल्याला त्याच्या बॉटमवर ॲक्ट होणारं प्रेशर काढायचं आहे. मग ते प्रेशर कसं काढलं जाईल आपल्याला माहीत आहे की प्रेशर इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. प्रेशरचा फॉर्म्युला काय असतो तर फोर्स अपॉन एरिया असा त्याचा फॉर्म्युला आहे. मग आता याच्यावर या बॉटम सरफेसवर किती फोर्स एक्झर्ट केलं जाईल. फोर्स किती एक्झर्ट केलं जाईल तर त्या हा जो लिक्विड कॉलम आहे बघा, हा सिलेंडर आहे, हा इमॅजिनरी सिलेंडर आहे. ह्या सिलेंडरमध्ये लिक्विड आहे आणि हा जो त्याचा एक शेप तयार झाला आहे म्हणजे हा सिलेंडर आणि त्याच्यामधलं लिक्विड, त्याला काय म्हटलं जाईल तर लिक्विड कॉलम असं म्हटलं जाईल. मग हा जो लिक्विड कॉलम आहे त्याचं ह्या बॉटमवर काय अप्लाय केलं जातं आहे वेट. लिक्विड कॉलमच्या त्या बॉटमवर काय अप्लाय केलं जातं आहे सिलेंडरच्या बॉटमवर फोर्स अप्लाय केलं जातं आहे आणि हे फोर्स म्हणजेच काय आहे तर वेट आहे. म्हणजे ह्या टोटल सिलेंडरमध्ये असणाऱ्या लिक्विडचं ह्या बॉटम सरफेसवर वेट फॉल होतं आहे आणि ते वेट म्हणजेच काय आहे तर त्या बॉटमवर अप्लाय केलं जाणारं फोर्स आहे. बरोबर, आता आपल्याला माहीत आहे की प्रेशर इक्वल टू काय असतं फोर्स अपॉन एरिया. प्रेशरचा फॉर्म्युला काय आहे तर फोर्स अपॉन एरिया असा फॉर्म्युला आहे. आता इथं जे फोर्स अप्लाय केलं जातं आहे ते फोर्स म्हणजेच काय, या बॉटमवर काय फॉल होतं आहे तर त्या लिक्विड कॉलमचं वेट आणि वेट म्हणजे काय असतं mg आणि अपॉन काय असेल a. P इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. फोर्स म्हणजे आहे वेट, वेट किती आहे mg अपॉन a म्हणजे काय असणार आहे प्रेशर असणार आहे. तर याच्यामध्ये इथे m फॉर मास, m म्हणजे काय आहे तर मास आहे. मास कुणाचं आहे
तर त्या लिक्विड कॉलममध्ये हा जो सिलेंडर आहे, लिक्विडमध्ये जो आपण इमॅजिनरी सिलेंडर कन्सिडर केला आहे, त्याच्यामध्ये जे लिक्विड आहे त्या लिक्विडचं मास हे किती आहे, तर m आहे. बरोबर. आणि आपल्याला फॉर्म्युला माहीत आहे की मास इक्वल टू व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी. वी नो दॅट मास इज इक्वल टू व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी. Volume is V and suppose the density of the liquid in this container is rho. So M equal to V into rho, where V is the volume and rho is the density. We know that volume is equal to area into height. So here we can write V equal to area into height into rho, because V is the volume of cylinder, that is liquid contained in the cylinder. So the volume will be the volume of cylinder, which is equal to area into height into rho is the density. This is the formula for M. M equal to AH rho, where now here there is M, so we can write pressure P equal to mg into A. P equal to mg into A, which is equal to, where m equal to AH rho. m ची व्हॅल्यू काय आहे, AH rho, पुढे g upon A. See here P equal to mg upon A, where m is equal to AH rho. So here AH rho into g upon A. A get cancelled. A कॅन्सल झाला की P इक्वल टू फॉर्म्युला काय मिळेल बघा, A काय झाला ह्याच्यातला, कॅन्सल. P इक्वल टू H रो G. P इक्वल टू H रो G. दिस इज द प्रेशर ॲट डेप्थ H बिलो द फ्री सरफेस ऑफ लिक्विड. लिक्विडमध्ये H या डेप्थला जर एखादा पॉईंट असेल तर त्या पॉईंटला जे प्रेशर आहे ते प्रेशर किती आहे, तर H रो G असा त्याचा फॉर्म्युला आहे. याचा अर्थ काय, तर जेवढी डेप्थ वाढत जाईल तेवढं प्रेशर काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. प्रेशर आणि हाईट, H म्हणजे काय घेतो इथे आपण, डेप्थ घेतोय. मग H आणि P यांचं रिलेशन कसं आहे, डायरेक्ट प्रपोर्शन आहे. जेवढी डेप्थ जास्त असेल तेवढं प्रेशर कसं असेल, जास्त असेल. सपोज एखादं हे आहे, डॅम आहे, डॅम, आणि डॅममध्ये त्या ज्या वॉल्स असतात डॅमच्या, त्या वॉल्स ज्या आहेत त्या बॉटमला कशा असतात, थिक असतात, आणि जर टॉपला बघितलात तर त्याच्यापेक्षा थोड्याशा कशा असतात, थिन असतात. एकदम थिन नाही, पण टॉपला जास्त थिक आहेत आणि बॉटमला त्याच्यापेक्षा थोड्या थिन आहेत. डॅमचं कन्स्ट्रक्शन करताना हे अशा टाईपमध्ये केलं जातं. मग बॉटमच्या वॉल ह्या जाड म्हणजे थिक ठेवण्याचं रिझन काय, का तर आपण बघतोय की लिक्विडच्या फ्री सरफेसपासून जसजसं तुम्ही खाली जाल, डेप्थला जाल, तसतसं प्रेशरची व्हॅल्यू काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. बरोबर. म्हणजेच काय, फ्री सरफेसला प्रेशर कमी असेल, त्याच्यापेक्षा खाली खाली चाललात तुम्ही प्रेशर वाढत जाईल, आणि त्या लिक्विडच्या बॉटमला प्रेशर काय असेल, मॅक्झिमम असेल. बरोबर. मग डॅम ज्यावेळेस कन्स्ट्रक्ट केला जातो त्यावेळेस डॅममध्ये भरपूर पाणी असणार आहे, भरपूर वॉटर असणार आहे. आता हे जे वॉटर आहे याचं प्रेशर सगळ्यात जास्त कुठे असणार आहे, तर बॉटमला असणार आहे. मग बॉटमला प्रेशर जास्त आहे, तर ते प्रेशर जास्त असल्यामुळे तिथल्या ज्या वॉल्स आहेत खाली असणाऱ्या, त्या वॉल्स कशा असल्या पाहिजेत, थिक असल्या पाहिजेत, जेणेकरून त्या प्रेशरमुळे त्या वॉल्स ज्या आहेत त्या डिस्ट्रॉय होणार नाहीत. कळालं सगळ्यांना. म्हणजे डॅम फुटू नये यासाठी काय केलं जातं, तर त्याच्या वॉल्स ज्या आहेत त्या बॉटमला थिक असतात आणि टॉपला कशा असतात, थिन असतात. हे रिझन जर विचारलं तर आपल्याला लिहिता आलं पाहिजे की डॅममध्ये जे वॉटर आहे त्याचं प्रेशर बॉटमला कसं आहे, जास्त, आणि टॉपला कसं आहे, कमी. So to handle the large pressure in the bottom, the walls are thicker at the bottom and thinner at the top. Okay, so here remember that pressure increases with depth. Okay, then density, if density increases, pressure increases. Then proportion of H and rho is inverse. H आणि rho यांचं proportion कसं आहे तर inverse आहे.
आता इथं प्रेशर इक्वल टू एच रो जी हा जो फॉर्म्युला मिळालेला आहे आपल्याला, याच प्रेशरला काय म्हटलं जाईल तर गेज प्रेशर. दिस प्रेशर इज कॉल्ड ॲज द गेज प्रेशर. P इक्वल टू एच रो जी, इट इज द प्रेशर ड्यू टू लिक्विड कॉलम. प्रेशर कशामुळे आहे हे तर या लिक्विड कॉलममुळे आहे. आणि कुठं आहे एच या डेप्थला. हा जो लिक्विड कॉलम आहे याच्यामुळं एच या डेप्थला प्रेशर आहे एच रो जी आणि याच प्रेशरला काय म्हटलं जातं गेज प्रेशर. सो द गेज प्रेशर इज नथिंग बट द प्रेशर ड्यू टू लिक्विड कॉलम ॲट डेप्थ एच. Okay, so P equal to H rho G. Here as depth increases, pressure also increases. Here important points to remember that this pressure, gauge pressure, is applicable for both gases and liquids. Gauge pressure is applicable for fluids. That means it is applicable for liquids and gases. Okay, then again we can say that this pressure is independent of shape and size of the container in which it is taken. ज्या कंटेनर मध्ये ते फ्लुइड घेतलेलं आहे किंवा लिक्विड घेतलेलं आहे किंवा गॅस घेतलेला आहे तर ते जे प्रेशर आहे गेज प्रेशर एच या डेप्थला असणारं ते त्या कंटेनरच्या साईज आणि शेपवर डिपेंड नाही. इट इज इंडिपेंडंट ऑफ साईज अँड शेप ऑफ द कंटेनर इन विच इट इज प्लेस्ड. ओके, सो रिमेंबर द पॉइंट्स. फर्स्ट, P equal to H rho G, it is the pressure due to liquid column. It is called as the gauge pressure. It increases with increase in depth. Then we can say next point, it is independent of size and shape of the container in which it is placed. Then again we can say that next point, this pressure is applicable for liquids and gases both. Okay, so this is the first pressure due to liquid column. It is called as the gauge pressure. Okay, then we will see the next point, which is second pressure is atmospheric pressure. Second pressure, atmospheric pressure. This is our second pressure for fluids at rest. जर फ्लुइड हा रेस्ट मध्ये असेल तर त्याच्यासाठी आणखीन कोणतं प्रेशर आहे तर ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ओके, फर्स्ट कोणतं सांगितलं मी प्रेशर ड्यू टू लिक्विड कॉलम. सेकंड प्रेशर कोणतं आहे तर ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे. आता ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणजे काय आता हे लगेच समजण्यासारखं आहे. ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणजे काय प्रेशर ड्यू टू ॲटमॉस्फिअर इज कॉल्ड ॲज द ॲटमॉस्फेरिक प्रेशर. बरोबर. आता ॲटमॉस्फिअरमध्ये काय आहे एअर आहे. देर इज एअर इन द ॲटमॉस्फिअर विच एक्झर्ट फोर्स इन द डाऊनवर्ड डायरेक्शन. एअर काय करते ॲटमॉस्फिअरमध्ये काय आहे एअर आहे. ती एअर काय करेल डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये फोर्स एक्झर्ट करेल. कशामुळं फोर्स एक्झर्ट करते ती का तर स्वतःच्या वेटमुळं. एअरला पण स्वतःचं वेट आहे ना, मग त्या वेटमुळे एअर काय करते फोर्स एक्झर्ट करते. कुठे एक्झर्ट करते वरून खाली म्हणजे कुठे डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये फोर्स एक्झर्ट करते. बरोबर. मग हे जे फोर्स एक्झर्ट केलं जातं पर युनिट एरिया त्याला काय म्हटलं जाईल ॲटमॉस्फेरिक प्रेशर. Okay, when we consider the atmosphere, there is air in the atmosphere. This air exert force due to its weight on the surface of earth or in the downward direction, and the pressure due to this force is called as the atmospheric pressure. Okay, atmospheric pressure is maximum at the sea level, that is ऑन द सरफेस ऑफ अर्थ. अर्थच्या सरफेसवर हे जे ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे हे सगळ्यात काय असणार आहे मॅक्झिमम असणार आहे. आता बघा ॲटमॉस्फिअरमध्ये मी काय सांगितलं काय आहे एअर आहे. एअर काय एक्झर्ट करते डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये फोर्स एक्झर्ट करते. बरोबर. दिस फोर्स पर युनिट एरिया इज कॉल्ड ॲज द प्रेशर. बरोबर. मग आता सपोज हा अर्थचा सरफेस आहे. अर्थच्या सरफेसपासून इथं आपण काय म्हणतोय तर अर्थच्या सरफेसला ही जी व्हॅल्यू आहे ती कशी असेल मॅक्झिमम असेल.
बघा इकडनं इकडे प्रेशर एक्झर्ट केलं जातं आहे, बरोबर. म्हणजे इथून सपोज ही आपण हाईट घेतली, ओके, ही आहे हाईट h. ही हाईट जेवढी जास्त असेल तेवढं प्रेशर कसं असणार आहे, जास्त असणार आहे. कारण प्रेशर इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू हाईट किंवा आपण काय म्हणू शकतो, डेप्थ म्हणू शकतो, बरोबर. एअर वर आहे, एअर बॉटमला खाली प्रेशर एक्झर्ट करते आणि त्यामुळं ते जास्त कुठे असेल तर बॉटमला, जेवढं एअरपासून तुम्ही खाली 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 येत आहे ॲटमॉस्फिअरपासून तेवढं प्रेशर कसं असणार, जास्त. एंड कुठं होणार, अर्थच्या सरफेसला. अर्थच्या सरफेसला आला प्रेशर कसं असणार, मॅक्झिमम. का तर डेप्थ कशी आहे, मॅक्झिमम आहे. मग जर सपोज अर्थच्या सरफेसपासून वर इथं कुठेतरी एखादा पॉईंट कन्सिडर केला तर या पॉईंटला हाईट काय असेल बघा, ही हाईट असेल. बघा मला सांगा कोणत्या हाईटला किंवा कोणत्या डेप्थला प्रेशर काय असेल, मॅक्झिमम. अर्थच्या सरफेसला ते मॅक्झिमम असेल. का तर इथे डेप्थ जास्त आहे, इथे डेप्थ कशी आहे, कमी आहे. म्हणजे लिक्विड कॉलम जे आहे, हा लिक्विड कॉलम, फ्लुइड कॉलम. इथं फ्लुइड कॉलम कोणता आहे तर ज्याच्यामध्ये एअर आहे. जर तुम्ही एक सिलेंडर कन्सिडर केला, त्या सिलेंडरमध्ये लिक्विड असेल तर त्याला काय म्हणायचं, लिक्विड कॉलम. एखादा सिलेंडर आहे त्याच्यामध्ये एअर असेल तर त्याला काय म्हणायचं, एअर कॉलम. आणि इन जनरल काय म्हटलं जाईल त्याला, लिक्विड आणि एअर याच्याऐवजी तुम्ही काय म्हणू शकता, फ्लुइड, म्हणजेच काय, फ्लुइड कॉलम. कळालं सगळ्यांना. म्हणजे बघा इथं काय आहे तर हा एअर कॉलम आहे. एअर कॉलमची हाईट इथं जास्त आहे, इथं एअर कॉलमची हाईट कमी आहे. म्हणजे जेवढी हाईट कमी तेवढं प्रेशर कमी, जेवढी हाईट जास्त तेवढं प्रेशर जास्त. म्हणजे हे प्रेशर मॅक्झिमम कुठे आहे, ऑन द सरफेस ऑफ अर्थ. म्हणजेच कुठे मॅक्झिमम, सी लेवलला. सी लेवल म्हणजे समुद्र सपाटीला प्रेशर काय कसं असेल, मॅक्झिमम असेल. ओके. आणि हे प्रेशर कमी कुठे होत जाईल, जसजसं तुम्ही अर्थच्या सरफेसपासून वर जाल तसतशी त्याची प्रेशरची व्हॅल्यू काय होणार आहे, कमी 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 होत जाणार आहे. आता सगळ्यांच्या लक्षात, ॲटमॉस्फेरिक प्रेशर, इट इज द प्रेशर ड्यू टू द फोर्स एक्झर्टेड बाय एअर ड्यू टू इट्स वेट. ओके. एअर स्वतःच्या वेटमुळे एक फोर्स एक्झर्ट करते आणि त्या फोर्समुळे जे काही प्रेशर आहे त्याला काय म्हणायचं, ॲटमॉस्फेरिक प्रेशर. मॅक्झिमम कुठे असेल, सी लेवलला. आणि मिनिमम कुठे असेल, ॲटमॉस्फेरिक प्रेशर मिनिमम कुठे असेल, जसजसं तुम्ही अर्थच्या सरफेसपासून वर जाल हाईटला तसतसं काय होणार आहे, प्रेशरची व्हॅल्यू कमी होत जाणार आहे. बघा आता जसजसं प्रेशर कमी होईल तसं डेन्सिटी सुद्धा काय होणार आहे, कमी होत जाणार. म्हणजे अर्थच्या सरफेसपासून तुम्ही वर जाल तसतसं डेन्सिटी काय होत जाते, कमी होते. कारण प्रेशर आणि डेन्सिटी यांचं प्रपोर्शन कसं आहे, डायरेक्ट आहे, बरोबर. अर्थच्या सरफेसपासून तुम्ही वर जाल तसतसं डेन्सिटी काय होणार, कमी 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 होत जाणार. आणि डेन्सिटी कमी झाली याचा अर्थ काय, आता सपोज 8 किलोमीटर डिस्टन्स तुम्ही वर गेलात आणि 8 किलोमीटर डिस्टन्सपर्यंत गेलात. सरफेसपासून किती डिस्टन्सपर्यंत गेला, 8 किलोमीटर एवढ्या डिस्टन्सपर्यंत गेला. मग 8 किलोमीटर या डिस्टन्सला गेल्यानंतर काय होईल बघा, 8 किलोमीटर डिस्टन्सच्या पुढे गेल्यानंतर डेन्सिटीची व्हॅल्यू ही कशी होणार आहे, निग्लिजिबल होणार आहे. ओके. ॲज वी मूव फ्रॉम सरफेस ऑफ अर्थ इन अपवर्ड डायरेक्शन, then what happens, density goes on decreasing and beyond the 5 kilometer value, किती किलोमीटरच्या बियॉन्ड सांगितलं मी, 8 किलोमीटर, beyond the 8 kilometer value what happens, the density becomes minimum or negligible. 8 किलोमीटरच्या पलीकडे व्हॅल्यू कशी होणार आहे तर निग्लिजिबल असणार. कोणाची, डेन्सिटीची व्हॅल्यू निग्लिजिबल होणार. मग आता इथे काय तर या सी लेवलला प्रेशर फॉल होण्यासाठी जी मिनिमम हाईट आहे ती किती कन्सिडर केली जाते तर 8 किलोमीटर. ओके. सो वी कन्सिडर द मिनिमम हाईट फॉर द प्रेशर ऑन द सी लेवल इज 8 किलोमीटर. ओके. देन व्हॉट वी विल सी नेक्स्ट इन दिस पॉइंट, व्हॉट इज व्हॅक्यूम. व्हॉट इज व्हॅक्यूम. व्हॅक्यूम म्हणजे काय आहे, the region where gas pressure is less than atmospheric pressure. असा रिजन आहे की जिथं प्रेशर
हे ॲटमॉस्फेरिक प्रेशरपेक्षा कमी आहे अशा रिजनला काय म्हटलं जाईल तर व्हॅक्यूम असं म्हटलं जाईल. What is vacuum? The region where gas pressure is less than the atmospheric pressure is called as the vacuum. Vacuum is the region where there is no matter. Vacuum मध्ये matter present नाही. याचा अर्थ काय तर vacuum मध्ये atoms आणि molecules हे प्रेझेंट नाहीत, मॅटरच प्रेझेंट नाही. म्हणजेच काय तर तिथे ॲटम्स आणि मोलिक्युल्स सुद्धा प्रेझेंट नाहीत. आलं लक्षात सगळ्यांच्या. काय काय सांगितलं ॲटमॉस्फेरिक प्रेशरमध्ये देर इज एअर इन द ॲटमॉस्फिअर ड्यू टू इट्स वेट इट एक्झर्ट फोर्स इन डाउनवर्ड डायरेक्शन. द प्रेशर ड्यू टू धिस फोर्स इज कॉल्ड ॲज द ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ओके, दिस ॲटमॉस्फेरिक प्रेशर इज मॅक्झिमम ॲट सी लेवल बिकॉज the depth is maximum at sea level, that is on the surface of earth, and it is minimum when we goes away from the surface of earth. जसं तुम्ही अर्थच्या सरफेस पासून अवे जाल त्यावेळेस काय होणार आहे तर प्रेशरची ॲटमॉस्फेरिक प्रेशरची व्हॅल्यू काय होत जाईल डिक्रीज होत जाईल. अर्थच्या सरफेसला मॅक्झिमम सरफेसपासून लांब जाल तसं व्हॅल्यू काय होत जाणार आहे डिक्रीज होत जाणार आहे. ओके, आणि जर तुम्ही अर्थच्या सरफेसपासून अवे गेलात तर काय होणार. सपोज अर्थच्या सरफेसपासून डिस्टन्स आपण कॅल्क्युलेट केलं तर सरफेसपासून जेवढं लांब जाणार तसं डेन्सिटी काय होत जाणार आहे डिक्रीज होत जाणार आहे. एअरची डेन्सिटी काय होत जाईल डिक्रीज होत जाईल. आणि बियॉन्ड 8 किलोमीटर डिस्टन्स अर्थच्या सरफेसपासून 8 किलोमीटर डिस्टन्सपेक्षा जर तुम्ही पुढे गेलात तर डेन्सिटीची व्हॅल्यू काय होणार निग्लिजिबल असेल. ओके, डेन्सिटी कशी असणार आहे निग्लिजिबल असणार आहे. याचा अर्थ काय तर 8 किलोमीटर डिस्टन्स हे एक स्टँडर्ड डिस्टन्स आहे. ज्या डिस्टन्समुळे काय होतं आहे तिथून तो जो एअर कॉलम आहे, एअर कॉलम जो आहे ज्याच्यामुळं सी लेवलला प्रेशर आहे कसलं ॲटमॉस्फेरिक प्रेशर, त्या एअर कॉलमची हाईट ही किती कन्सिडर केली जाते 8 किलोमीटर. कारण 8 किलोमीटरच्या पलीकडे डेन्सिटी निग्लिजिबल होते आणि त्यामुळं प्रेशर जास्त फॉल होत नाही. ओके, सो द हाईट ऑफ द एअर कॉलम विच इज रिस्पॉन्सिबल फॉर द प्रेशर ऑन द सी लेवल इट इज कन्सिडर्ड टू बी 8 किलोमीटर डिस्टन्स. ओके, नेक्स्ट व्हॉट वी हॅव सीन व्हॉट इज व्हॅक्यूम. व्हॉट इज व्हॅक्यूम? इट इज द रिजन where, what is the vacuum? The region where gas pressure is less than the atmospheric pressure. असा रिजन जिथं प्रेशर ॲटमॉस्फेरिक प्रेशरपेक्षा कमी आहे त्याला काय म्हणायचं आहे व्हॅक्यूम असं म्हणायचं आहे. व्हॅक्यूममध्ये कोणत्याही प्रकारचं मॅटर प्रेझेंट नाही. व्हॅक्यूम इज द रिजन where there is no matter, that is no atoms and molecules are present in the vacuum. Here we have seen first pressure due to liquid column and second atmospheric pressure. Okay, now our next point is absolute pressure. First we have seen pressure due to liquid column, second we have seen atmospheric pressure, and third we will see now the absolute pressure. Okay, see there is a container which contains water. Suppose we are considering an imaginary cylinder. In this water, the top surface of this cylinder is at distance x1. Okay, this is at distance x1 from the bottom of the container. बॉटम पासून हे डिस्टन्स किती आहे x1 अँड द बॉटम ऑफ द सिलेंडर इज ॲट डिस्टन्स x2 फ्रॉम द बॉटम ऑफ द कंटेनर. ओके, कंटेनरच्या बॉटमपासून या सिलेंडरचा टॉप सरफेस हा x1 या डिस्टन्सला आहे आणि हा जो बॉटम सरफेस आहे तो किती डिस्टन्सला आहे तर x2 या डिस्टन्सला आहे. आणि या दोघांच्या मध्ये हा जो डिफरन्स आहे ह्याला आपण काय म्हणू शकतो h. h म्हणजे काय असेल
हाईट असेल त्या लिक्विड कॉलमची. आता इथं वर काय आहे, एअर. या लिक्विडच्या वर काय असणार आहे, एअर. आणि खाली इथं काय घेतलं आहे आपण, वॉटर घेतलेलं आहे. इथे जे वॉटर आहे त्याची डेन्सिटी किती आहे तर रो आहे. कन्सिडर वॉटर इज टेकन इन अ कंटेनर. ओके, x1 is the distance of top surface of the imaginary cylinder from the bottom of the container, and x2 is the distance of bottom surface of the imaginary cylinder from the bottom of the container. So the height of the cylinder is h. Okay, and density of the water is rho, or here we can take any liquid and density is rho. इथं वॉटरच्या ऐवजी तुम्ही कोणतंही लिक्विड दुसरं घेऊ शकता. ओके, आणि हा जो वरचा सरफेस आहे हा कसला सरफेस आहे तर फ्री सरफेस ऑफ द फ्लुइड, म्हणजेच फ्री सरफेस ऑफ द लिक्विड विच कम इन कॉन्टॅक्ट विथ एअर इज कॉल्ड एज द फ्री सरफेस. नाउ वी हॅव टू फाइंड आउट द प्रेशर ॲट दिस पॉइंट. Means we have to find out the pressure at depth h in the liquid. किंवा तुम्हाला कोणत्याही पॉइंटला प्रेशर फाइंड आउट करायचं आहे. आता इथे बघा, हा सिलेंडर हा ह्या फ्री सरफेसला टच नाही आहे. कुठं आहे, कुठेही आहे. ह्या लिक्विडमध्ये कुठेही तुम्ही एक असा सिलेंडर, इमॅजिनरी सिलेंडर कन्सिडर केला. x1 त्याचं टॉप सरफेस आणि x2 बॉटम सरफेस. हे डिस्टन्स कुठून मेजर केलेत तर बॉटम ऑफ द सिलेंडरपासून. आता आपल्याला फाइंड आउट काय करायचं आहे तर x2 म्हणजे या सिलेंडरच्या बॉटमला प्रेशरची व्हॅल्यू काय आहे ती फाइंड आउट करायची आहे. ओके, आता सपोज आपण बघूया तिथे हा सिलेंडर जो आहे, या सिलेंडरवर एक प्रकारचं F1 हे फोर्स ॲक्ट होत आहे डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये. हे फोर्स कुणाकडून ॲक्ट झालं तर हे जे लिक्विड आहे ना ह्या सिलेंडरच्या वर, हे जे लिक्विड आहे फ्री सरफेसच्या खाली आणि सिलेंडरच्या वर, हे मध्ये जे लिक्विड आहे हे लिक्विड ह्या सिलेंडरच्या टॉप सरफेसला काय एक्झर्ट करेल, फोर्स F1. सो द फोर्स F1 is the force exerted by the liquid or water which is present above the below the free surface and above the top surface. Okay, and here consider F2. What is F2? F2 is the force which is exerted on this bottom surface of the cylinder by the fluid which is present in between bottom surface and bottom of the container. ओके, आता बघा इथं जे फ्लुइड प्रेझेंट आहे त्या फ्लुइडनं या बॉटम सरफेसवर अपवर्ड डायरेक्शनमध्ये फोर्स एक्झर्ट केलं. त्यानंतर इथं जे फ्लुइड प्रेझेंट आहे त्यानं या टॉप सरफेसवर डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये फोर्स एक्झर्ट केलं. हे समजलं का बघा पहिल्यांदा. F1 म्हणजे कुणी एक्झर्ट केलेलं फोर्स आहे, या सिलेंडरच्या वर जे फ्लुइड आहे त्यांना टॉप सरफेसवर एक्झर्ट केलेलं फोर्स F1, आणि या सिलेंडरच्या खाली इथे जे फ्लुइड आहे त्यानं या बॉटम सरफेसवर जे फोर्स एक्झर्ट केलं अपवर्ड डायरेक्शनमध्ये ते काय असेल, F2 असेल. आता हा जो सिलेंडर आहे हा इक्विलिब्रियममध्ये आहे. सिलेंडर कशामध्ये आहे, इक्विलिब्रियममध्ये आहे. याचा अर्थ काय तर त्या सिलेंडरवरचे सगळे फोर्सेस हे कसे आहेत, बॅलन्स्ड फोर्सेस आहेत. फोर्सेस जर बॅलन्स्ड असतील याचा अर्थ काय तर टोटल अपवर्ड फोर्स इज इक्वल टू काय असणार, टोटल डाऊनवर्ड फोर्स. टोटल अपवर्ड फोर्स किती आहे बघा, अपवर्ड असणारा फोर्स आहे F2. डाऊनवर्ड असणारा फोर्स कोणता आहे, F1 प्लस आणखीन काय असेल बघा, डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये हे जे सिलेंडर आहे ह्या सिलेंडरमध्ये काय आहे, लिक्विड आहे. त्या लिक्विडचं वेट कुठे फॉल होत आहे, ह्याच्या सिलेंडरच्या बॉटमवर फॉल होत आहे. म्हणजे या लिक्विडचं वेट बॉटमवर पडतं आहे डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये, आणि F1 सुद्धा कुठे आहे, डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये. म्हणजे लिक्विडचं वेट बॉटमवर फॉल होत आहे ते किती असेल, mg. कुठं असणार, डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये. मग आता टोटल डाऊनवर्ड फोर्स किती तर F1 प्लस mg.
टोटल अपवर्ड फोर्स किती F2. टोटल अपवर्ड फोर्स इक्वल टू काय असणार आहे टोटल डाऊनवर्ड फोर्स. मग येईल काय F2 इक्वल टू F1 प्लस mg. F2 इक्वल टू F1 प्लस mg असा फॉर्म्युला मिळाला आपल्याला. आता आपल्याला माहीत आहे की F2 इज इक्वल टू काय असणार P2A आणि F1 इज इक्वल टू काय असणार P1A. का बरं का तर Fचा फॉर्म्युला प्रेशरचा फॉर्म्युला काय आहे फोर्स अपॉन एरिया. तर फोर्सचा फॉर्म्युला काय असेल प्रेशर इनटू एरिया बरोबर. मग F इक्वल टू काय असणार PA. मग F2 इक्वल टू काय असणार P2A बरोबर. P2 म्हणजे काय प्रेशर ॲक्टिंग ऑन द बॉटम सरफेस. P1 म्हणजे काय असेल प्रेशर ॲक्टिंग ऑन द टॉप सरफेस. आणि दोन्हीकडे एरिया AAच लिहिला आहे A2 A1 असं नाही लिहिलं. का तर या सिलेंडरचा क्रॉस सेक्शनल एरिया टॉपला जेवढा आहे तेवढाच कुठे आहे बॉटमला. म्हणजे इथला एरिया जो आहे तो आपण A घेतला. इथं असणारं प्रेशर P1 इथं असणारं प्रेशर P2. सो F2 इक्वल टू P2A अँड F1 इक्वल टू P1A. मग आता जर व्हॅल्यूज पुटअप केल्या तर काय येईल देअरफॉर P2A इज इक्वल टू P1A प्लस mg असं इक्वेशन आपल्याला मिळालं. P2A इक्वल टू P1A प्लस mg. आता नाऊ मास इज इक्वल टू वॉल्यूम इंटू डेन्सिटी. मास इक्वल टू वॉल्यूम इंटू डेन्सिटी. व्हॉट इज वॉल्यूम एरिया इंटू हाईट इंटू रो. वॉल्यूम इज एरिया इंटू हाईट वेअर A इंटू व्हॉट इज हाईट ऑफ द सिलेंडर हियर. सी वी डोंट नो द हाईट but we are knowing the distance x1 and x2. या सिलेंडरचा टॉप सरफेस किती डिस्टन्सला आहे बॉटमपासून आणि बॉटम सरफेस किती डिस्टन्सला आहे हे माहीत आहे. मग काय करायचं तर x1 मायनस x2 करायचं. x1 मधून x2 मायनस केला की मग आपल्याला काय मिळेल या सिलेंडरची हाईट मिळेल. x1 डिस्टन्स कुठून मेजर केलं बॉटमपासून इथून. x2 इथूनच मेजर केलं आहे म्हणजे व्हॅल्यू कोणती मोठी आली x1 ग्रेटर दॅन x2 आहे बरोबर. म्हणजे हाईट h इक्वल टू काय असणार आहे तर x1 मायनस x2 असणार आहे बरोबर. हियर x1 इज ग्रेटर दॅन x2 सो h इज इक्वल टू x1 मायनस x2. ती व्हॅल्यू इथं आपण पुटअप केली आणि इंटू रो. मासचा फॉर्म्युला काय मिळाला A इंटू x1 मायनस x2 इंटू रो असं mचा आपल्याला फॉर्म्युला मिळाला. ती व्हॅल्यू जर आपण पुटअप केली तर रिलेशन पुढे काय येईल बघा P2A इज इक्वल टू P1A प्लस A इंटू x1 मायनस x2 इंटू रो. P2A इक्वल टू P1A प्लस M म्हणजे काय A इंटू x1 मायनस x2 इंटू रो आणि इंटू काय असेल G. बघा Mची व्हॅल्यू पुटअप केली A x1 मायनस x2 रो इंटू G. आता या टोटल इक्वेशनमध्ये A काय होईल कॅन्सल होईल. राहील काय P2 इक्वल टू P1 प्लस x1 मायनस x2 इंटू रो G. दिस इज द फॉर्म्युला टू फाइंड द प्रेशर ॲट डेप्थ H. ओके H या डेप्थला तुम्हाला प्रेशर फाइंड आउट करायचं आहे. म्हणजे या पॉईंटला प्रेशर किती आहे P2. कसं काढायचं तर P2 इक्वल टू P1 प्लस H रो G म्हणजेच काय x1 मायनस x2 इंटू रो G. ओके आता हा फॉर्म्युला जो आहे या फॉर्म्युलामध्ये P2 म्हणजे काय असेल ॲब्सल्यूट प्रेशर असेल. कळालं P2 म्हणजे काय ॲब्सल्यूट प्रेशर. कसं फाइंड आउट केलं P2 म्हणजे बॉटमचं प्रेशर आहे आणि P1 म्हणजे टॉपचं प्रेशर आहे. सिलेंडरमध्ये इथलं प्रेशर घ्यायचं त्याच्यामध्ये H रो G करायचं. P1 प्लस H रो G केलं की तुम्हाला काय मिळेल P2. P2 म्हणजे ॲब्सल्यूट प्रेशर. सो द ॲब्सल्यूट प्रेशर इक्वल टू गेज प्रेशर. हे मगाशी बघितलं आपण की H रो G म्हणजे काय असतं तर गेज प्रेशर असतं. मग गेज प्रेशर प्लस P1 केलं की मग आपल्याला काय मिळतं गेज प्रेशर प्लस P1 म्हणजे काय मिळेल तर ॲब्सल्यूट प्रेशर. आता याच्यामध्ये दोन केसेस आहेत. त्या दोन केसेसमध्ये फर्स्ट केस कोणती आहे बघा. फर्स्ट केस आहे तर त्या केसमध्ये असा कंटेनर आहे. या कंटेनरमध्ये लिक्विड घेतलं आणि हा सिलेंडर जो आहे ना तो कुठे आहे फ्री सरफेसला टच आहे आणि ही जी हाईट आहे ही किती आहे H. हा पॉईंट असेल x1 हा पॉईंट असेल x2.
ओके. आणि इथं प्रेशर असेल ॲटमॉस्फेरिक प्रेशर आणि इथं प्रेशर असेल P. ही आहे फर्स्ट केस. आणि सेकंड केस जी आहे त्या सेकंड केसमध्ये हा कंटेनर आहे इथे, त्याच्यामध्ये हा फ्री सरफेस, इथं लिक्विड घेतलेलं आहे, इथं पण इथं लिक्विड आहे. ओके. आणि इथं वर काय एअर आहे, इथं काय घेतलं आपण वॉटर. आणि सेकंड केसमध्ये इथे आहे वॉटर, इथं वर आहे एअर आणि हा जो एअर कॉलम आहे हा वर आहे फ्री सरफेसच्या. ओके. ही सेकंड केस आहे. आणि हा पॉईंट आहे x1, हा पॉईंट आहे x2. आणि याच्यामध्ये काय असेल तर एअर असेल आणि ही जी हाईट आहे ती किती आहे तर h आहे. आणि इथं P1 इक्वल टू P असेल आणि P2 इक्वल टू काय असेल P0. बघा आपल्याला दोन केसेस याच्यामध्ये बघायच्या आहेत ॲब्सोल्यूट प्रेशरमध्ये. फर्स्ट केस की तुम्हाला फ्री सरफेसपासून H या डेप्थला प्रेशर फाइंड आउट करायचं आहे. आणि सेकंड केसमध्ये फ्री सरफेसपासून वर H या हाईटला प्रेशर फाइंड आउट करायचं आहे. इथं H या डेप्थला आणि इथं H या हाईटला. कोणापासून? फ्री सरफेसपासून. मग या दोन केसेसमध्ये फर्स्ट आपण बघूयात फॉर्म्युला. P2 इक्वल टू काय फॉर्म्युला आहे P1 प्लस x1 मायनस x2 इंटू रो जी. इथे पण तोच फॉर्म्युला आपण लिहून घेऊयात. P2 इक्वल टू P1 प्लस x1 मायनस x2 इंटू रो जी. ओके. इथं रो म्हणजे डेन्सिटी कुणाची आहे तर याच्यामध्ये जे काही आहे या सिलेंडरमध्ये त्याची डेन्सिटी रो आहे. मग इथं सिलेंडरमध्ये काय आहे वॉटर आहे. सो रो इज द डेन्सिटी ऑफ वॉटर. आता बघा हा जो सिलेंडर इथे अज्युम केलेला आहे तुम्हाला H या डेप्थला प्रेशर काढायचं आहे. ते काय असेल P2 असेल. बरोबर. म्हणजे इथं P2 म्हणजे काय ॲब्सोल्यूट प्रेशर आहे. P2 काय आहे ॲब्सोल्यूट प्रेशर आहे. आणि त्या प्रेशरला आपण काय अज्युम केलं आहे P आहे असं अज्युम केलं आहे. P2 म्हणजे ॲब्सोल्यूट प्रेशर आहे, त्याला आपण सिम्बॉल कोणता यूज करतोय P हा सिम्बॉल यूज करतोय. इक्वल टू P1 म्हणजे काय तर या टॉप सरफेसवर ॲक्ट होणारं प्रेशर. टॉप सरफेसवर कोणतं प्रेशर ॲक्ट होणार आहे वरून कोणतं प्रेशर आहे फ्री सरफेसला ॲटमॉस्फिअरचं प्रेशर आहे. आणि ते ॲटमॉस्फेरिक प्रेशर काय असेल तर P0. P0 म्हणजे काय ॲटमॉस्फेरिक प्रेशर प्लस x1 मायनस x2. x1 मायनस x2 म्हणजे h रो जी. मग P इक्वल टू P0 प्लस h रो जी. दिस इज द प्रेशर ॲट डेप्थ h बिलो द फ्री सरफेस ऑफ लिक्विड. इथं प्रेशर P म्हणजे कसलं प्रेशर आहे ॲब्सोल्यूट प्रेशर आहे. प्रेशर P0 हे कसलं प्रेशर आहे ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे. आणि H रो जी हे कसलं प्रेशर आहे तर गेज प्रेशर. मग डेप्थला प्रेशर कसं फाइंड आउट कराल तर ॲटमॉस्फेरिक प्रेशर प्लस गेज प्रेशर. आता याच्या अपोजिट केस इथं आहे. हा लिक्विड कॉलम होता आणि डेप्थ Hला इनसाइड द लिक्विड प्रेशर फाइंड आउट केलं. आता इथे काय करायचं आहे तुम्हाला एका कंटेनरमध्ये लिक्विड घेतलं आहे आणि तुम्हाला H या हाईटला प्रेशर फाइंड आउट करायचं आहे. फ्री सरफेसपासून H या हाईटला प्रेशर काय असेल हे आपल्याला बघायचं आहे. मग H या हाईटला पॉईंट घेतला x1, इथे आहे x2. दोघांच्यातला डिस्टन्स म्हणजे काय असेल h असेल. आता बघा हा लिक्विडचा फ्री सरफेस आहे आणि तिथं पॉईंट कोणता आहे x2 आहे. मग तिथं ॲक्ट होणारं प्रेशर P2 आहे आणि ते कोणतं प्रेशर असेल तर ॲटमॉस्फेरिक प्रेशर. आणि आपल्याला फाइंड आउट जे करायचं आहे ते कोणतं प्रेशर आहे तर ॲब्सोल्यूट प्रेशर. कोणतं प्रेशर फाइंड आउट करायचं आहे H या हाईटला फाइंड आउट करायचं आहे. H या हाईटला प्रेशर आहे P1 आणि ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. ते काय आहे ॲब्सोल्यूट प्रेशर आणि त्याला सिम्बॉल आपण काय घेणार P. म्हणजे इथे बघा P2 म्हणजे काय इथं या बॉटमवर ॲक्ट होणारं प्रेशर म्हणजेच फ्री सरफेसवर ते काय असेल ॲटमॉस्फेरिक प्रेशर. काय फॉर्म्युला त्याचा P0 इक्वल टू P1 म्हणजे काय तर H या हाईटला वर असणारं प्रेशर त्याला अज्युम काय केलं आपण P प्लस x1 मायनस x2 h रो जी. सो P इक्वल टू फॉर्म्युला काय मिळेल P0 मायनस h रो जी. ओके. आता हे दोन फॉर्म्युले कम्पेअर करा. बघा फर्स्ट फॉर्म्युला डेप्थ Hला तुम्हाला प्रेशर फाइंड आउट करायचं असेल तर फॉर्म्युला आहे
पी नॉट प्लस एच रो जी, म्हणजे ॲटमॉस्फेरिक प्रेशर प्लस गेज प्रेशर ॲडिशन केलीत तर तुम्हाला काय मिळेल, डेप्थ एचला लिक्विडमध्ये किती प्रेशर आहे. आणि सपोज सेकंड केस आहे, त्याच्यामध्ये लिक्विडच्या वर एच या हाईटला एखादा एअर कॉलम आहे. हा जो कॉलम आहे हा कोणता कॉलम आहे, वॉटर कॉलम. आणि हा जो कॉलम आहे ह्याच्यामध्ये हा वर आहे ना, म्हणजे तो वॉटरमध्ये नाही आहे, कुठं आहे तो एअरमध्ये आहे, म्हणजे ह्याच्यात काय आहे, एअर आहे, म्हणून ह्याला काय म्हणायचं, एअर कॉलम, बरोबर. आणि एअर कॉलमची हाईट किती आहे, एच. मग याच्या टॉप सरफेसला फोर्स किती आहे, तर प्रेशर किती आहे, पी आहे. बॉटमला ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे, मग त्याच्यावरनं पीचा म्हणजे ॲब्सल्यूट प्रेशरचा एच या हाईटला असणाऱ्या प्रेशरचा फॉर्म्युला काय मिळाला, तर ॲटमॉस्फेरिक प्रेशर मायनस गेज प्रेशर. लक्षात ठेवा, डेप्थला दोघांची ॲडिशन होईल आणि हाईटला वर काढायला गेलात तर दोघांची सबट्रॅक्शन. पी नॉट plus gauge pressure equal to at pressure at depth. Okay, and we have to find out pressure at height h, then atmospheric pressure minus gauge pressure. आता मेन पॉइंट ह्याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं, तर इथे रो म्हणजे डेन्सिटी कुणाची आहे, लिक्विडची. म्हणजेच इथं काय घेतलंय आपण, वॉटर घेतलंय, तर त्या वॉटरची डेन्सिटी काय असणार आहे, रो. म्हणजे इथं लिक्विड कॉलम आहे, डेन्सिटी लिक्विडची असेल. इथं एअर कॉलम आहे, डेन्सिटी कुणाची असेल, एअरची असेल. हे लक्षात ठेवा. डेन्सिटी इथं कुणाची, लिक्विडची. डेन्सिटी इथं कुणाची, एअरची. हे मेन लक्षात राहिलं पाहिजे आपल्या. ओके, सो नाऊ वी हॅव स्टडीड द प्रेशर ड्यू टू first we have studied pressure due to liquid column, second we have studied the atmospheric pressure, then atmospheric pressure नंतर आपण काय बघितलं, तर absolute pressure. थर्ड पॉइंट कोणता होता, absolute pressure. absolute pressure equal to atmospheric pressure plus gauge pressure. To find at depth and to find at height we subtract both pressures, that is atmospheric pressure minus gauge pressure. ओके, हे सगळे पॉइंट व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. आज इन टुडेज लेक्चर वी हॅव सीन 3 टाइप्स ऑफ प्रेशर. फर्स्ट, प्रेशर ड्यू टू लिक्विड कॉलम. सेकंड, ॲटमॉस्फेरिक प्रेशर. अँड थर्ड, ॲब्सल्यूट प्रेशर. ओके.